आता आपण जे संस्कृतमधून शब्द किंवा उच्चार आलेले आहेत त्यासाठी तमिळमध्ये त्यांनी जी अक्षरं वापरतात किंवा तयार केली ती आपण पाहूया. तर त्यामध्ये पहिला आहे बघा ज. पाहून झालं. आता त्यापुढे हे बघा ही लाईन थोडीशी पुढे आली पाहिजे होती. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे झालं श. दोन्हीसाठी एकच. आता आपण स पाहतोय. बस. आता आपण ह पाहूया कशा प्रकारे काढायचं ते. तर हा झाला ह. आता क्ष साठी आपण दोन अक्षरं जोडायची आहेत, क आणि श. नीट पहा दोन अक्षरं कशी जोडलेली आहेत ती. क. क सहसा क नेहमी असा खाली जातो. आपण क आधी काढून बघितलेला आहे. क ख ग. तर खाली न जाता बघा श ला तो जोडलेला आहे. आता श्री जे आहे ना, जे स्पेशल सिंबल आपण म्हणता येईल. आपण मराठीत लिहितो ना श्री. आणि हे वरती अशा प्रकारे. नीट लक्ष द्या इथे. हे जे खाली आलं पाहिजे इथे, आणि इथे आपण एक जी रेघ ओढलेली आहे ती थोडीशी पुढे पाहिजे आणि इथे थोडी कर्व आली पाहिजे. तर अशा प्रकारे हे स्पेशल सिंबल आहे. तमिळमध्ये श्री हे सहसा वापरत नाहीत. म्हणजे आपण मराठीत वापरतो ना श्रीयुत वगैरे, त्याऐवजी तिरू वापरतात. तर ते आपण सबसिक्वेंटली शिकूच. परंतु जी संस्कृतमधून आलेली आहेत अक्षरे, उच्चार, ते रिप्रेझेंट करण्यासाठी त्यांनी जी अक्षरं तयार केलेली आहेत ती मी तुम्हाला आता दाखवली. आपण कानामात्रा वेलांटी न वापरता जे शब्द शिकता येतील ते शिकण्याचा प्रयत्न करूया. आपली सगळी बेसिक अक्षरं झालेली आहेत.